घरी येऊन बराच वेळ झालेला आहे भाड्यानंतर. तर पप्पा गाडी धुवत होते आणि दुसरी गोष्ट तर माझा मित्र आलाय, बघू शकताय. तर याच्याबद्दलच काल बोलत होतो, चंदूबद्दल. प्रणय तर हाच आहे आणि आपल्यासाठी काहीतरी घेऊन आलेत सरप्राईज आज दुसऱ्या दिवशी. सगळे केक घेऊन आलेत, तुम्हाला दाखवतो. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिला तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो कालच आपले 50,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्यापर्यंत पोच झालेल्या आहेत. आणि जर कुणाला थँक्यू बोलायचं राहून गेलं असेल तर मनात काही ठेवू नका. तुमचं स्थान माझ्या मनात एकदम अग्रस्थानी आहे आणि ते नेहमी तसंच राहणार आहे. आणि प्रत्येक ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे आणि जे बघतायत त्यांचा मी आयुष्यभर ऋणी राहीन. आणि दुसरी गोष्ट तर कितीतरी कॉल आले, व्हॉट्सअपवरती सुद्धा मेसेज भरपूर. तर बऱ्याच जणांशी बोललो आहे पण मस्त, प्रत्येक कॉल उचलला आहे. तर खूपच चांगलं वाटते. तुमचा प्रेम आणि सपोर्ट आमच्यासोबत नेहमी असंच राहून दे. मस्त. सो मंडळी, आज ना पप्पानी गाडीसाठी अजून एक वस्तू आणली मस्त. आणि पप्पा हळूहळू करून गाडीचं काम करून घेत आहेत, कारण एकदम करायला तर शक्य नाही. तर थोडं थोडं करून पप्पांना गाडीशी एकदम, पप्पा खूप कनेक्टेड आहे. एक स्वप्न होता पप्पांचा गाडी घ्यायचा आणि आज गाडी घराकडे आहे. आणि तेव्हा असं विचार पण केला नव्हता. बरेच वेळा बोललो आहे ब्लॉगमध्ये की गाडी घेऊ पण शकतो आणि आज गाडी घरात आहे. तर कधी कधी बाहेर आल्यानंतर गाडी जेव्हा आम्ही खळ्यात आमच्या अंगणात बघतो ना, तसं विश्वास पण बसत नाही की खरोखरच आमच्या घरात गाडी उभी आहे. सो खूप भारी वाटते आणि तुमच्या प्रेमाबद्दल तर काय बोलूच शकत नाही मंडळी. सो जाऊया. आज कुठेच प्लॅन होता पण तो कॅन्सल झाला. सावंतवाडीला बोललेलो आपण प्रमोशन करायला जाणार होतो, पण ते काही कारणांमुळे कॅन्सल झालं, म्हणजे पुढे ढकललं आहे, कॅन्सल नाही झाला आहे. सो परत एकदा सावंतवाडी दौरा होणार आपला मस्त. सो जाऊया. आता तुम्हाला दाखवतो गाडीसाठी पप्पांनी काय केलं आहे. मस्तच आहे, एकदम भारी. आलो आपण वरच्या घरी आणि हे बघा आई पण आत्ताच जस्ट बघायला आली. पप्पांचं काम चालूच होता, तुम्हाला बघून कळलं असेल. हे बघा, पहिले पण व्हील कॅप असेच होते, फक्त थोडा पॅटर्न वेगळा होता. हे तुम्ही बघू शकता, अशी अशी डिझाईन येतात आणि फिरताना हे मस्त दिसणार, एकदम भारी. सो एक काम केलंय आणि पाठीचं काम तर केलंय, तुम्हाला माहितीच आहे. आणि एक रावला हळूहळू. आता अजून एक तुम्ही स्पेशल गोष्ट बघाल गाडीची, एकदम भारी असेल. हे बघा, ह्या साईडचे पण एकदम मस्त. तर किती रुपये गावले पप्पा? 450. 450 रुपयाला भेटले 3 व्हील कॅप आणि एकदम मस्त. काय घेतला? सातेरी स्पेअर पार्ट्स. आणि मंडई फक्त आता राहिलं आहे ते म्हणजे गाडीच्या टेपचं काम. ते बघूया आता कधी करतोय, हळूहळू करून घेणार. म्हणजे पप्पांना कुठे लांब भाड्याला वगैरे गेले तर येताना मस्त गाणी ऐकत आणि त्यांच्याकडे साधा मोबाईल आहे, तो पुढे ठेवायचा प्रॉब्लेम होता. आवाज त्याचा मस्त आहे ना पप्पा, मोठ्यान आवाज एकदम स्पीकर सारखा करू. आणि टेपसाठी मेन म्हणजे देवारा करून घ्यावा लागतो ना पप्पा इकडे, कारण टेप लावायला प्रॉब्लेम. सो ते पण करू. पहिल्या गाडीला होता एकदम सुरुवातीच्या रिक्षाला, तुम्ही बघितलं असेल तर. आणि वाजायचा पण एकदम मस्त. सो आता याचा एकदा केला का नंतर काही टेन्शन नाही. आता मस्त वाटते, बघू शकते. अशी लावल्यानंतर शाईन वाटते गाडीला, भारी. टाइम झालेला आहे, एवढा 12 वाजलेले आहेत. आणि तुम्हाला माहितीच असेल की आमची जत्रा होती काल, त्याच्यामुळे दिव्या तर कामाला गेली, दिवाला सुट्टी नाही. आणि इकडे बाबू आता मस्त आराम करतोय. तो काय एवढ्यात उठणार नाही, कारण सकाळी झालेत. आणि मोठी गोष्ट म्हणजे आमची आई सुद्धा सकाळी झालेली आहे, तरी सुद्धा आई थोडीशी झोप केल्या. आणि मान दुखवती. नाटक कसा होता? मस्त होता. सो सेलिब्रेशन म्हणजे आता काल जत्रा होती आमची, नाही तर चिकन काय आमच्यासाठी आता सेलिब्रेशन सारख्या, म्हणजे रेग्युलरच सेलिब्रेशन म्हणा आमचा. सो आज इकडे चिकन आहे आणि पप्पांच्या आवडीचे मासे, सगळ्यात जास्त बांगडे भाजून बिजून मस्त लागतात. नाही आणि दिसतं ते मस्त एकदम ताजेच वाटतं. पातसाळी. कोणाकोणा बांगडे आवडतात भाजलेले कमेंट करून नक्की सांगा. आणि कढीतले सुद्धा. किती वेळ लागत आई सगळ्या? तरी 1 वाजतं. जेवणाचं तसं काय नाही, कारण सगळ्यांचं काम चालू असतं काय नाही काहीतरी. माझं एडिटिंगचं काम चालू असतं, त्याच्यामुळे काय परीक्षेचा काय नाही काय. हा, बाबू काय झोपलो? बाबू झोपलो. हे काय लवकर इले? हा, म्हणजे आम्ही लवकर इलो, काम असतं आमका. बाबू आणि मी, आम्ही दोघांच जण सकाळी गेलो. म्हणते का आमच्या भूक लागली आहे, ते काय एकदम घालते. मजा आवडली. सगळ्यात जास्त मासे आणि चिकन बनतं आमचं खातं आमच्या घराकडे. भरपूर होते बाजारात, पण महाग होते. 100 8च. 50 रुपयाचे 4 आणले. 50 रुपयाचे 4 म्हणजे सुद्धा ते स्वस्तच समज. हा, मध्ये एकदम आहे ना मग कसे गाव होत. 100 5. जेवणाला तर थोडा वेळच लागणार आहे. तोपर्यंत आम्ही म्हटलं जरा नाश्ता करून घेऊया, कारण नाश्ता केलेलाच नाही 12 वाजेपर्यंत. भाजी आहे, पोळी आहे.
बऱ्याच जणांकडे जत्रा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी असंच बेत असतं नाही, पोळी घावणे खसखसा एकदा टोपातला म्हणलं खसखसा म्हणा मला आमच्याकडे टोपातलाच म्हणतात. तेव्हा आणि चिवडा पण असा हा करा मंडळी. या खाऊ हा करा. एकदम मस्त. एक तर मंडई लांबच राहिला, जेवायला आम्हाला करेक्ट 2 वाजत आले. 2ला करेक्ट 10 मिनिटं शिल्लक राहिली. सो या जेवायला. जेवण अशा प्रकारे रेडी झालेलं आहे. चिकन, इकडे भाजलेले मासे आहेत. बसण्याची कॅपॅसिटी नाही. जागरण प्लस गरमी. आपलं जेवण रेडी. आणि हा पण असा मसाल्याचा. दिव्या फक्त आज घराकडे नाही, बाकीचे सगळे असत. पप्पा पप्पा सुट्टी. जेव घ्यावा स्पेशल जेवण. कढी नको, मासो. A few moments later. फायनली तुम्हाला भेटतोय डायरेक्ट रात्री. तर बऱ्याच वेळानंतर भेटतोय आणि जरा रील वगैरे एडिट करायचं होतं आणि त्याच्यानंतर सगळेच आराम करत होते, सगळ्यांना जागरण वगैरे झालेला, त्याच्यामुळे मग डायरेक्ट. आणि आज कुठे जायचं प्लॅन नव्हता, अगोदरच बोललोय ब्लॉगमध्ये. सो आता टाइम झालेला आहे करेक्ट बघू शकताय एवढा. आणि जायचं आहे थोड्या वेळानंतर आपल्याला भाड्याला लगेच 7:30 वाजता. सो त्याच्या अगोदर आपण चाय वगैरे पिऊन घेऊया. पप्पा इकडे पोळी वगैरे खात आहेत. या खायला चिकन, या खायला पोळी आणि चिकन या खायला. म्हणजे आमची चाय येता, आम्ही वाट बघतो अजून चाय येता काय. गेल्यानंतर मस्त चाय आणि पोळी. आपली पण चाय आलेली आहे आणि मस्त सकाळच्या पोळ्या आहेत बघू शकते. अशा प्रकारे करपोल्या आहेत थोड्या चाय सोबत मस्त कुरकुरीत. माझी दाखव चाय, पप्पांची चाय. पाणी पिताना ग्लास वापरताय, चाय पिताना मस्त हा करा. सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, दिवसात ना 2 वेळा. वेळा. पण बाहेर काय खाणार नाही, दुसऱ्याकडे पिणत पण नाही. 2 ग्लास सकाळी, 1 ग्लास संध्याकाळी. हा सगळे दिवसभराची फेडून काढतात. काय कोणच्या दुकानात नाही, कुणात नाही, घराकडे नाही, दुकानात नाही का? नाही काहीच डेंजर काम नुसता. घरात खाता येईल. आपली तर चाय वगैरे पिऊन झालेली आहे आणि टाइम झालाय आता भाड्याला निघायचा. करेक्ट 4 मिनिटं राहिली, जवळच आहे त्याच्यामुळे 7:30ला बोलवलंय मला. तर चला निघूया. चला बाय बाय. चप्पूला दाखव ना. कसला चकुला? चिक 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 केले का दाखवते. घरी येऊन बराच वेळ झालेला आहे भाड्यानंतर. तर पप्पा गाडी धुवत होते आणि दुसरी गोष्ट तर माझा मित्र आलाय बघू शकताय. तर याच्याबद्दलच काल बोलत होतो, चंदूबद्दल. प्रणय तर हाच आहे आणि आपल्यासाठी काहीतरी घेऊन आलेत सरप्राईज आज दुसऱ्या दिवशी. सगळे केक घेऊन आलेत, तुम्हाला दाखवतो. सो हे बघा. आणि कालचं सेलिब्रेशनचा काल झाला तर त्याच्याचमुळे. हा त्याच्याचमुळे. ओमकार पालव ब्लॉग्स 50K. पहिलेच थँक्यू व्हेरी मच. असं तुमचा सपोर्ट आमच्यासोबत कायम राहू दे. छोट्याक पण बघितलं असताना तुम्ही. छोटा आता मोठं झालो. हो लहान असताना. सो केक कट करून घेऊया मंडई. आणि इकडे प्रसादाचे बाबा पण आहेत. सगळे असताना मस्त एकत्र या मंडळी केक कापायला.
मंडळी आ करा. आमच्या घरात ना केक कापू नको म्हणजे बर्थडे आता केल्या करता मागे तू कोणतं यायला तू काय बोलतो होतो बर्थडे यायला कबन द्या ते का बटरस्कॉच असतो आता मंडळी सगळ्यांना वाटूया केक आपण. या आई फुल काढता व्हायला. सो अशा प्रकारे झालेला आहे आपला आजचा सेलिब्रेशन, डबल सेलिब्रेशन. आणि आजचा एकदम अनएक्सपेक्टेड होता. मित्र यायचा होता ते पण त्याने अचानकच सांगितलं. ते माहिती होतं पण सेलिब्रेशन होईल हे काय माहिती नव्हतं. सो अशा प्रकारे झाला एकदम जबरदस्त. आणि अनएक्सपेक्टेड मुवमेंट घडतात तेव्हा असंच वाटतं एकदम भारी. काय माहीत नसतं अचानक प्रसंग घडतो तर खूपच भारी. आणि अजून एक गोष्ट मंडळी, आपल्या कुडा शहराच्या एकदम मध्यवर्ती भागात ना एक प्रॉपर्टी द्यायची आहे. कुडा रेल्वे स्टेशन 1 किलोमीटर आहे तिकडनं. त्याच्यानंतर मार्केट बस स्टँड आहे ते अर्ध्या किलोमीटर वरती आहे. शिवाय गोवा पण एकदम जवळच आहे आम्हाला कुडावासियांना. सो एक बंगला आहे, विकणे आहे. जर कोण इंटरेस्टेड असाल, कोणाला ती प्रॉपर्टी घ्यायची असेल, इन्व्हेस्ट करून ठेवायचं असेल तर तुम्ही नक्की मला DM करा. आणि टोटल 2225 स्क्वेअर फूटची प्रॉपर्टी आहे. सो तुम्हाला जर पाहिजे असेल, इन्व्हेस्ट करायचं असेल तर मला नक्की DM करा. आणि बाकी काय नाही, आता मस्त ब्लॉग एडिट करतो. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.